नमस्कार, मी प्रज्ञा. रंग ही अशी गोष्ट आहे, की ज्याच्यात आपण भरतो ते चैतन्यमय होतं. विश्वातसुद्धा, आयुष्यातसुद्धा, खेळातसुद्धा, काव्यातसुद्धा सगळीकडे रंगांचं महत्त्व खूपच आहे. माझ्या कवितेचं नाव आहे रंग वेगळे. प्रत्येक रंग काहीतरी वेगळं सांगत असतो. तसं ॲटमॉस्फिअर, तशा भावनाही निर्माण करत असतो. कवितेला सुरुवात करते. रंग वेगळे. वेगळी ही रंगांची दुनिया, वेगळी ही रंगांची दुनिया, रंगांची जादू रोज विरळा. रोज वेगळी असते रंगांची जादू. वेगळी ही रंगांची दुनिया, रंगांची जादू रोज विरळा. देऊनी भावनांसी उजाळा, विरहती दिवसा ढवळ्या. देऊनी भावनांसी उजाळा, विरहती दिवसा ढवळ्या. शुभ्ररंगी राहती रंग सारे, शुभ्ररंगी राहती रंग सारे. काळोखा रंग संग नावडे. रंग काळा तरी हवाच असे, रंग पटली सदा उठून दिसे. रंग काळा तरी हवाच असे, रंग पटली सदा उठून दिसे. निसर्गात दिसती रंग सारे, निसर्गात दिसती रंग सारे. आपुल्याच नादी रमलेले, आपुल्याच नादी रमलेले सारे. सारेच सौंदर्यपूर्ण अजब हे, सारेच सौंदर्यपूर्ण अजब हे. चित्रकार प्रगटे त्यातूनी बरे, चित्रकार प्रकटे त्यातूनी बरे. रंग वेगळे रंगविता, रंग वेगळे रंगविता. चित्र वेगळे, आस वेगळी तर इच्छित वेगळे. प्रेमबंध आगळे ते विश्व वेगळे, ईश्वर रंगी रंगले ते ज्ञानी वेगळे. भावभक्तीचे रंग वाढता, भावभक्तीचे रंग वाढता. रंग रंगात मिसळूनी जाता, रंग रंगात मिसळूनी जाता. निर्मल स्वच्छ भाव आता, निर्मल स्वच्छ भाव आता. ईश्वर म्हणे तोच जाणता, ईश्वर म्हणे तोच जाणता. ती सुंदर रंगांची दुनिया आहे. एकमेकात मिसळून गेलं की ईश्वराचाच रंग होऊन जातोय. म्हणूनच वारकरी एकमेकांनाच ईश्वर समजून एकमेकात मिसळूनच पदयात्रा पंढरपुराला करत असतात. रंगांची दुनिया निराळी, रंग अतिशय सुंदर, आणि म्हणूनच ही रंगांवर मी कविता केली आहे. तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, फॉरवर्ड करा आणि लाईकसुद्धा करा. धन्यवाद.